नमस्कार मित्रांनो, क्लास 11th महाराष्ट्र स्टेट बोर्ड मॅथमॅटिक्स पार्ट सेकंड चॅप्टर लिमिट त्यामधील एक्सरसाइज 7.4 मधील पुढील क्वेश्चन आपण घेऊयात. क्वेश्चन नंबर 11 आहे. लिमिट एक्सटेंड्स टू 0 1 मायनस कॉस 2x प्लस टॅन स्क्वेअर एक्स अपॉन एक्स इंटू साइन एक्स. आता ह्या ठिकाणी 1 मायनस कॉस 2x म्हणजे 1 मायनस कॉस 2 थिटाचा आपण फॉर्म्युला या अगोदर घेतलेला आहे. 1 मायनस कॉस 2 थिटा 1 मायनस कॉस 2 थिटाचा फॉर्म्युला आहे 2 इंटू साइन स्क्वेअर. हा 2 थिटाचा हाफ थिटा होईल 1 थिटा 2 इंटू साइन स्क्वेअर. मग हे 2 इंटू साइन स्क्वेअर 2x आहे त्याचं 1x प्लस टॅन स्क्वेअर एक्स डिवायडेड बाय एक्स इंटू साइन एक्स. आता या ठिकाणी जर आपण बघितलं तर इथं साईनचा स्क्वेअर एक्स आहे, टॅनचा स्क्वेअर एक्स आहे आणि या ठिकाणी एक्स आहे. म्हणजे लिमिटचा जो फॉर्म्युला आहे लिमिट एक्सटेंड्स टू 0 साइन स्क्वेअर एक्स डिवायडेड बाय एक्सचा स्क्वेअर ही व्हॅल्यू इक्वल टू 1 आहे. मग ह्या ठिकाणी साइन स्क्वेअर एक्स आहे, डिनॉमिनेटरमध्ये एक्स स्क्वेअर पाहिजे, इथं पण डिनॉमिनेटरमध्ये एक्स स्क्वेअर आणि मग त्यासाठी न्यूमरेटर आणि डिनॉमिनेटर ह्या दोघांना एक्स स्क्वेअरने डिवाइड करायचं आहे. म्हणजे आपण ह्या ठिकाणी एक स्टेप लिहू शकतो, डिवाइड बोथ न्यूमरेटर अँड डिनॉमिनेटर बाय एक्स स्क्वेअर. म्हणजे न्यूमरेटरमधल्या ह्या दोन्ही टर्मला एक्स स्क्वेअरने सेपरेट डिवाइड होईल आणि पुढे येईल बघा लिमिट एक्सटेंड्स टू 0 2 साइन स्क्वेअर एक्स डिवायडेड बाय एक्स स्क्वेअर प्लस टॅन स्क्वेअर एक्स डिवाइड बाय एक्स स्क्वेअर आणि डिवायडेड बाय एक्स इंटू साइन एक्स अपॉन एक्स स्क्वेअर. मग ह्या ठिकाणी एक एक्स आणि हा एक एक्स कॅन्सल होईल. एक्स स्क्वेअरमधला एक एक्स राहील, एक कॅन्सल होईल आणि इथला एक एक्स. आता लिमिटचा आपण फॉर्म्युला या ठिकाणी घेतला तर साइन स्क्वेअर एक्स अपॉन एक्स स्क्वेअर लिमिट अप्लाय केलं, ही व्हॅल्यू 1 ही व्हॅल्यू 1 म्हणजे या ठिकाणी येणार 2 इंटू 1 म्हणजे 2 प्लस या ठिकाणी 1 2 प्लस 1 अपॉन ही पण व्हॅल्यू 1 म्हणजेच 2 प्लस 1 आन्सर आपल्याला मिळेल 3. क्वेश्चन नंबर 12 लिमिट एक्सटेंड्स टू 0 साइन एक्स स्क्वेअर इंटू 1 मायनस कॉस एक्स स्क्वेअर अपॉन एक्स रेज टू पॉवर 6. आता ह्या ठिकाणी 1 मायनस कॉस एक्सचा स्क्वेअर आहे. मग 1 मायनस कॉस थिटा जर असेल तर ह्या अगोदर आपण 1 मायनस आहे या ठिकाणी प्लस घेऊन न्यूमरेटर आणि डिनॉमिनेटरला मल्टिप्लाय केलेलं होतं. तीच स्टेप आपण या ठिकाणी घेणार आहोत. लिमिट एक्सटेंड्स टू 0 साइन एक्स स्क्वेअर इंटू 1 मायनस कॉस एक्स स्क्वेअर डिवाइड बाय एक्स रेज टू पॉवर 6 मल्टिप्लाइड बाय 1 प्लस कॉस एक्स स्क्वेअर डिवाइड बाय 1 प्लस कॉस एक्स स्क्वेअर. म्हणजे या ठिकाणी प्लस साईन घ्यायचं आणि न्यूमरेटर डिनॉमिनेटरला जे काही एक्सप्रेशन फॉर्म झालेलं आहे त्याने मल्टिप्लाय करायचं आहे. म्हणजे 1 मायनस कॉस एक्स असेल तर मग लिमिट एक्सटेंड्स टू 0 1 मायनस कॉस एक्स 1 प्लस कॉस एक्स असेल किंवा 1 प्लस साइन एक्स 1 मायनस साइन एक्स. त्यावेळेस आपल्याला ही स्टेप घेता येते. म्हणजे या ठिकाणी प्लस किंवा मायनस साईन घेऊन न्यूमरेटर डिनॉमिनेटरला मल्टिप्लाय करायचं. जे काही साईन असेल त्याला चेंज करायचं, प्लस असेल तर मायनस मायनस असेल तर प्लस. मग हे साइन एक्स रेज टू पॉवर 2 म्हणजे साइन एक्स स्क्वेअर ए मायनस बी ए प्लस बी. आता ए म्हणजे 1 आहे, बी म्हणजे कॉस एक्स स्क्वेअर आहे. तर ए मायनस बी इंटू ए प्लस बी तर एचा स्क्वेअर 1 1चा स्क्वेअर 1 मायनस बीचा स्क्वेअर म्हणजे कॉस स्क्वेअर एक्स स्क्वेअर डिवायडेड बाय एक्स रेज टू पॉवर 6 इंटू 1 प्लस कॉस एक्स स्क्वेअर. आता या ठिकाणी 1 मायनस कॉस स्क्वेअर थिटाचा फॉर्म्युला आहे. एक्स स्क्वेअर हा थिटा आहे तर 1 मायनस कॉस स्क्वेअर थिटा म्हणजेच साइन स्क्वेअर थिटा. मग या ठिकाणी आपण लिहू लिमिट एक्सटेंड्स टू 0 साइन एक्स स्क्वेअर मल्टिप्लाइड बाय 1 मायनस कॉस स्क्वेअर म्हणजे साइन स्क्वेअर थिटा म्हणजे आहे एक्स स्क्वेअर डिवायडेड बाय एक्स रेज टू पॉवर 6 इंटू 1 प्लस कॉस एक्स रेज टू पॉवर 2 म्हणजे कॉस एक्स स्क्वेअर. आता साइन एक्स स्क्वेअर आणि साइन स्क्वेअर एक्स स्क्वेअर दोन्ही ठिकाणी थिटा सेम आहे म्हणजे साइन थिटा इंटू साइन स्क्वेअर थिटा म्हणजेच हा साईनचा क्यूब झाला. म्हणजे लिमिट एक्सटेंड्स टू 0 साइन क्यूब एक्स स्क्वेअर डिवायडेड बाय एक्स रेज टू पॉवर 6 इंटू 1 प्लस कॉस एक्सचा स्क्वेअर. आता ह्या ठिकाणी लिमिटचा फॉर्म्युला घेण्यासाठी बघा साईनचा क्यूब आहे म्हणजे जो थिटा असेल त्याचा क्यूब डिनॉमिनेटरमध्ये पाहिजे. मग साइन एक्स स्क्वेअरचा क्यूब म्हणजे एक्स रेज टू पॉवर 6 येणार. म्हणजे न्यूमरेटरला आणि डिनॉमिनेटरला एक्स रेज टू पॉवर 6ने डिवाइड करा म्हणजे येणार लिमिट एक्सटेंड्स टू 0 साइन क्यूब एक्स रेज टू पॉवर 2 म्हणजे साइन क्यूब एक्स स्क्वेअर एक्स रेज टू पॉवर 6. आता एक्स रेज टू पॉवर 6 म्हणजेच ह्या ठिकाणी आपल्याला असं लिहिता येतं की एक्स
स्क्वेअर ब्रॅकेट क्यूब 2 × 3 6. मग न्यूमरेटरला आपण या ठिकाणी बघा अजून एक वेळेस लिमिट एक्सटेंड्स टू 0 साइन क्यूब एक्स स्क्वेअर. न्यूमरेटरला आपण एक्स रेस टू पॉवर 6ने डिवाइड केलं. आता डिनॉमिनेटरला पण एक्स रेस टू पॉवर 6ने डिवाइड करायचं. एक्स रेस टू पॉवर 6 1 + cos एक्स स्क्वेअर डिवाइड बाय एक्स रेस टू पॉवर 6. तर हे दोन्ही कॅन्सल होतील. आता लिमिटचा जो फॉर्म्युला आहे तो आपण या ठिकाणी अप्लाय करू शकतो. तर हे होणार 1 होईल. साइन क्यूब एक्सचा हा क्यूब आहे थिटाचा क्यूब आणि थिटा टेंड्स टू 0 आहे त्यामुळे ही व्हॅल्यू 1 अपॉन डिनॉमिनेटरमध्ये हे कॅन्सल झालेलं आहे 1 + एक्सच्या ठिकाणी 0 व्हॅल्यू सबस्टिट्यूट करायची. आता ज्या ठिकाणी फॉर्म्युला कोणता येणार नाही. एक्सची व्हॅल्यू 0 सबस्टिट्यूट केल्यानंतर cos 0 0 स्क्वेअर 0 cos 0ची व्हॅल्यू 1 1 + 1 म्हणजे आन्सर 1/2. क्वेश्चन नंबर 13 लिमिट एक्सटेंड्स टू 0 साइन एक्स स्क्वेअर - 5x अपॉन एक्स. आता ह्या ठिकाणी फक्त एक साइन न्यूमरेटरमध्ये आहे डिनॉमिनेटरमध्ये एक्स आहे. मग साइनचा जो फॉर्म्युला आहे थिटा टेंड्स टू 0 असेल आणि थिटा डिनॉमिनेटरमध्ये असेल ॲज इट इज तर व्हॅल्यू इक्वल टू 1 येणार आहे. पण या ठिकाणी जो थिटा आहे तो एक्स स्क्वेअर - 5x आहे म्हणजे डिनॉमिनेटरमध्ये पण एक्स स्क्वेअर - 5x असायला पाहिजे. मग लिमिट एक्सटेंड्स टू 0 ऑफ साइन इथून जर आपण एक्स कॉमन घेतलं तर या ठिकाणी एक्स - 5 राहणार आहे. म्हणजे ह्या एक्सला एक्स - 5ने मल्टिप्लाय करायचं आहे. म्हणजे हा थिटा जो न्यूमरेटरमध्ये आहे तो सेम थिटा डिनॉमिनेटरमध्ये होतो. पण डिनॉमिनेटरमध्ये फक्त एक्स आहे. आपण एक्सला डिनॉमिनेटरला मल्टिप्लाय केलं म्हणजे व्हॅल्यू चेंज होऊ नये म्हणून एक्स - 5ने न्यूमरेटरला मल्टिप्लाय करावं लागेल. मग आता एक्स टेंड्स टू 0 घेतलं तर हा एक्सची व्हॅल्यू 0 ब्रॅकेटला मल्टिप्लाय केलं 0च मिळणार. म्हणजे हा थिटा पूर्ण टेंड्स टू 0 झालेला आहे तोच थिटा डिनॉमिनेटरमध्ये असेल तर ही व्हॅल्यू फॉर्म्युला म्हणजे लिमिट अप्लाय केल्यानंतर इक्वल टू 1 होणार. 1 × एक्स टेंड्स टू 0 आहे 0 - 5 म्हणजे 0 - 5 -5 × 1 म्हणजे आन्सर -5. क्वेश्चन नंबर 14 लिमिट एक्सटेंड्स टू लिमिट एक्सटेंड्स टू π/2 ऑफ 1 - sin x अपॉन cos स्क्वेअर एक्स. आता डिनॉमिनेटरमध्ये cos स्क्वेअर एक्स आहे आणि न्यूमरेटरमध्ये 1 - sin x आहे. दोन मेथडने आपल्याला या ठिकाणी सॉल्व्ह करता येतं. या ठिकाणी मायनस साईन आहे त्या ठिकाणी प्लस घ्या. न्यूमरेटर डिनॉमिनेटरला मल्टिप्लाय करा किंवा cos स्क्वेअर एक्सचा फॉर्म्युला 1 - sin स्क्वेअर एक्स हा पण यूज घेऊन आपल्याला हे सॉल्व्ह करता येतं. मग लिमिट एक्सटेंड्स टू π/2 या ठिकाणी आपण मायनसच्या ऐवजी cos स्क्वेअरला साईनमध्ये आपण कन्वर्ट करू 1 - sin x डिवाइडेड बाय cos स्क्वेअर एक्स म्हणजेच 1 - sin स्क्वेअर एक्स. मग 1 म्हणजे हा 1चा स्क्वेअर असतो. मग a स्क्वेअर - b स्क्वेअरचा हा फॉर्म्युला आपल्याला या ठिकाणी घेता येतो. मग हे झालं लिमिट एक्सटेंड्स टू π/2 1 - sin x न्यूमरेटरमध्ये ॲज इट इज लिहा डिवाइडेड बाय डिनॉमिनेटर लिहायचा a स्क्वेअर - b स्क्वेअर म्हणजे a + b 1 + sin x इंटू a - b म्हणजे 1 - sin x. मग 1 - sin x डिनॉमिनेटरमध्ये आहे न्यूमरेटरमध्ये आहे हे कॅन्सलेशन होईल आणि x टेंड्स टू π/2 म्हणजे एक्सच्या ठिकाणी π/2 आता या ठिकाणी आपण व्हॅल्यू सबस्टिट्यूट करू शकतो. न्यूमरेटरमध्ये आलेलं आहे 1. मग sin एक्सची व्हॅल्यू π/2 sin π/2 म्हणजे π/2 90 डिग्री sin 90ची व्हॅल्यू 1 1 + 1 म्हणजे 2 आन्सर 1/2 येईल. बघा लिमिट जे आहे अप्लाय केल्यानंतर किंवा फॉर्म्युला अप्लाय केलं कॅन्सलेशन झालं तर ज्या ठिकाणी फॉर्म्युला अप्लाय होईल किंवा कॅन्सलेशन होईल न्यूमरेटर आणि डिनॉमिनेटर ह्या दोन्ही ठिकाणी ज्या एक्सप्रेशनमध्ये किंवा ज्या फॅक्टरमध्ये 0 येणार आहे तो कॅन्सल होतो आणि तो कॅन्सल झाल्यानंतर मग एक्सची जी व्हॅल्यू आहे ती राहिलेल्या एक्सप्रेशनमध्ये सबस्टिट्यूट करायची. मग या ठिकाणी जर समजा π/2 आपण इथं ठेवलं तर 1 - sin π/2 1 - 1 0 येणार आहे आणि हे पण 0 येणार आहे. म्हणून हे दोन्ही कॅन्सल झाल्यानंतर मग आपण एक्सची व्हॅल्यू π/2 जी आहे ती सबस्टिट्यूट केली आणि लिमिटची व्हॅल्यू फाइंड केली. क्वेश्चन नंबर 15 लिमिट एक्सटेंड्स टू π स्क्वेअर रूट ऑफ 1 - cos x स्क्वेअर रूट ऑफ 2 डिवाइड बाय sin स्क्वेअर एक्स. आता न्यूमरेटरमध्ये या ठिकाणी 2 स्क्वेअर रूट आहेत आणि त्यांच्यामध्ये साईन मायनस असेल तर या ठिकाणी रॅशनलायझेशन आपल्याला घ्यायचं आहे. म्हणजे या ठिकाणी मायनस असेल प्लस घ्या. मग जे एक्सप्रेशन फॉर्म झालं त्याने न्यूमरेटर आणि डिनॉमिनेटरला मल्टिप्लाय करा किंवा प्लस असेल तर मायनस घेऊन मल्टिप्लाय करायचं. आता या ठिकाणी मायनस आहे आपण प्लस घेऊयात. स्क्वेअर रूट ऑफ 1 - cos x स्क्वेअर रूट ऑफ 2 डिवाइड बाय साइन स्क्वेअर एक्स. आता न्यूमरेटरला मल्टिप्लाय करायचं आहे स्क्वेअर रूट ऑफ 1 - cos x प्लस स्क्वेअर रूट ऑफ 2
आणि डिनॉमिनेटरमध्ये पण येणार स्क्वेअर रूट ऑफ 1 मायनस कॉस एक्स प्लस स्क्वेअर रूट ऑफ 2. मग हे होणार लिमिट एक्सटेंड्स टू पाय. न्युमरेटरमध्ये होणार ए मायनस बी इंटू ए प्लस बी, म्हणजे एचा स्क्वेअर म्हणजे हे स्क्वेअरचं स्क्वेअर रूट, हे दोन्ही कॅन्सल होतील. 1 मायनस कॉस एक्स 1 मायनस कॉस एक्स या ठिकाणी राहणार मायनस बी स्क्वेअर म्हणजे रूट 2चा स्क्वेअर, तो येणार 2 डिनॉमिनेटर स्क्वेअर रूट कॅन्सल आणि डिनॉमिनेटर पुढं साईन स्क्वेअर एक्स इंटू हा ब्रॅकेट ॲज इट इज 1 मायनस कॉस एक्स स्क्वेअर रूटमध्ये प्लस स्क्वेअर रूट ऑफ 2. आता ह्या ठिकाणी 1 मायनस 2 म्हणजे -1. जो न्युमरेटर आपल्याला ह्या ठिकाणी मिळणार आहे तो आहे बघा, आपण ह्याच ठिकाणी ह्याच न्युमरेटरला इथं लिहू. -2 मायनस प्लस 1 म्हणजे -1 मायनस कॉस एक्स, आणि इथून ह्या दोन्ही टर्ममधून जर मायनस कॉमन घेतलं तर हे प्लस म्हणजे 1 प्लस कॉस एक्स, म्हणजे झालं लिमिट एक्स टेंड्स टू पाय मायनस इन ब्रॅकेट 1 प्लस कॉस एक्स डिवायडेड बाय. आता डिनॉमिनेटरमध्ये पण 1 प्लस कॉस एक्स जर असेल तर ते आपल्याला कॅन्सल करता येतं. मग 1 प्लस कॉस एक्स काय कॅन्सल करायचं आहे, कारण एक्सची व्हॅल्यू आपण पाय जर इथं ठेवली तर कॉस पायची व्हॅल्यू -1 प्लस 1 ही व्हॅल्यू 0 होणार, आणि या ठिकाणी साईन पायची व्हॅल्यू आहे 0, डिनॉमिनेटरमध्ये 0 येतो. मग साईन स्क्वेअर एक्समधील आपल्याला ही व्हॅल्यू जी आहे ती कॅन्सल करायची की ज्या ठिकाणी 0 येणार नाही आन्सर. मग साईन स्क्वेअर एक्सला कॉस स्क्वेअरमध्ये कन्वर्ट करता येतं आणि कॉस स्क्वेअरला कॉसमध्ये कन्वर्ट करता येतं. म्हणजे कॉस स्क्वेअर एक्स म्हणजेच 1 मायनस साईन स्क्वेअर एक्स म्हणजेच 1 मायनस कॉस स्क्वेअर एक्स, 1 म्हणजे 1 स्क्वेअर ए स्क्वेअर मायनस बी स्क्वेअर 1 प्लस कॉस एक्स 1 मायनस कॉस एक्स, म्हणजे हे कॅन्सल होणार आहे. मग आपण साईन स्क्वेअर एक्सला ह्या ठिकाणी पहिल्या स्टेपमध्ये लिहू 1 मायनस कॉस स्क्वेअर एक्स, आणि मग हा ब्रॅकेट ॲज इट इज स्क्वेअर रूट ऑफ 1 मायनस कॉस एक्स प्लस स्क्वेअर रूट ऑफ 2. नेक्स्ट स्टेपमध्ये लिहू लिमिट एक्सटेंड्स टू पाय, न्युमरेटर ॲज इट इज मायनस इन ब्रॅकेट 1 प्लस कॉस एक्स डिवायडेड बाय. डिनॉमिनेटरमध्ये ए 1चा स्क्वेअर म्हणजे एचा स्क्वेअर मायनस बी स्क्वेअर, ए स्क्वेअर मायनस बी स्क्वेअर म्हणजे ए प्लस बी 1 प्लस कॉस एक्स इंटू 1 मायनस कॉस एक्स ए प्लस बी इंटू ए मायनस बी, आणि हा ब्रॅकेट ॲज इट इज स्क्वेअर रूट ऑफ 1 मायनस कॉस एक्स प्लस स्क्वेअर रूट ऑफ 2. आता ज्या ठिकाणी 0 येणार आहे ती व्हॅल्यू न्युमरेटर आणि डिनॉमिनेटर हा इथं लिहिला आपण ए प्लस बी ए मायनस बी, आणि हा स्क्वेअर रूट इथे लिहिला, हा ब्रॅकेट इथे लिहिला, आणि मग एक्सच्या ठिकाणी पाय व्हॅल्यू सबस्टिट्यूट करायची आहे इथं, म्हणजे -1 न्युमरेटरमध्ये येणार. आता कॉस पायची व्हॅल्यू एक्सची व्हॅल्यू आपल्याला पाय ठेवायची, तर कॉस पायची व्हॅल्यू आहे -1 मायनस इंटू मायनस प्लस 1 प्लस 1 म्हणजे 2 स्क्वेअर रूट ऑफ 1 मायनस कॉस पायची व्हॅल्यू -1 मायनस इंटू मायनस प्लस 1 प्लस 1 म्हणजे स्क्वेअर रूट ऑफ 2 प्लस हे स्क्वेअर रूट ऑफ 2 म्हणजे 1√2 प्लस 1√2 हे लिहिण्याची गरज नाही, म्हणजे -1 अपॉन 2 इंटू 1√2 प्लस 1√2 म्हणजे 2√2 2 इंटू 2 4, म्हणजे आन्सर येणार या ठिकाणी परत -1 अपॉन 2 इंटू 1√2 प्लस 1√2 म्हणजे 2√2 -1 अपॉन 2 इंटू 2 म्हणजे 4 इंटू स्क्वेअर रूट ऑफ 2 हे आन्सर येईल.